तर आज आपण काहीतरी फिराक चाललो, म्हणजेच मामाकडे चाललो. एक काकी ते खूप आवाज करतात. आता मजा बघा. चालू तर मित्रांनो, काय मग कसा काय बरा मा. तर आज आपण काहीतरी फिराक चाललो, म्हणजेच मामाकडे चाललो. तर माझा मामाचा गाव ह्या घोडगे या ठिकाणी आहे. म्हणजेच कुडाळ झाला की नंतर कडावल, म्हणजे पंदूर, डिगस आणि त्यानंतर कडावल येतं आणि त्यानंतर जांभवडे असा करत घोडगे म्हणजे शेवटचा गाव आता घोडगे आहे. तर त्या ठिकाणी आपण मामाच्या गावात चाललो. तर त्या ठिकाणी मजा येतली, कारण मामांचे छोटे झील असत, म्हणजे दोघा जण असत पण तो एकच असतो. एक काहीतरी दुसरीकडे गेले त्याच्यामुळे एक असतो. तर त्या ठिकाणी आम्ही मजा करतलो. तर आधीचा व्हिडिओ एक असाच येतो घोडग्यातो. तर आता आम्ही परत जातो. तर मजा कोण म्हणताला की इतकं खेका जाता, पण थंय मजा जसा मुंबईकर कोकणात गेल्यावर जशी मजा असा ना, तशीच आपण आम्ही तडे गेल्यावर, कारण तर पूर्ण कोकणातलाच गावा. तर आम्ही आता जात आहोत. तर ही बघा, ती बघा आई पण येता. ती बघा आई पण येतात आणि आम्ही रिक्षेनं आता वडाकडे जातलो आणि थैनानंतर मग आम्ही बसने जातलो. तर चला बघूया जर्नी कशी आहे ती आमची. आम्ही आता वडाकडे जातो रिक्षे आणि थैना बस आज 8:30ची, त्या 8:30च्या बसने जातलो. तर ह्या बघा मंदिर आणि आम्ही आता जातो. चला मित्रांनो, आम्ही आता उतरलो आणि बसमध्ये मरणाची गर्दी होती. तर आता आई आणि खाऊ आणि काय घेता आई बघा, म्हणजे मामाचं झील आता का घेता काय बिस्किट पुडं आणि मी तुम्हाला नंतर सांगते. मरणाची गर्दी होती याच्यात बसमध्ये, म्हणजे तिकीटं काढूक गावत नव्हते, नीट बॅगावर धरूक गावत नव्हते असा झाला. मध्ये पूर्ण चिरडाक झालेला. तर खूप गर्दी होती. तर आम्ही आता इलव खरा आता नंतर 9:45ची काहीतरी बस असतली घोडगे, त्याने जातले बस. आणि हे सगळे बस लागले. आता ह्या कुडा बस स्थानक आहे बघा पूर्ण. मित्रांनो, आम्ही आता बसमध्ये बसलो. सोनवडे पारा, म्हणजे पहिल्यांदा घोडगेला का फक्त, पण आता सोनवडे पार म्हणून जातो. तर बसमध्ये बसलो. जास्त गर्दी नाही, बघूया कधीपर्यंत गर्दी होता ती. लोक येतात अजून, पण गर्दी कधीपर्यंत. जर आम्ही बसलो आता बघूया. आई पण थोड्याच उशिरात सुटात. तर मित्रांनो, आम्ही आता बसलो बसमध्ये आणि गर्दी मागं वाटलेला गर्दी नाही आहे, पण गर्दी असा खूप, म्हणजे सगळीजण लोक उभी राहिली, म्हणजे त्यात गरमी झाली आहे त्याच्यामुळे सगळीजण लोक कंटाळली. तर आम्ही आता जातो आणि बाकीचे मावशी आहेत, 2-3 मावशी आहेत, ते पण येतले. जे 2 मावशी आहेत ते येतले. तर बघूया काय मजा करता होती आणि तुमका पण दाखवतो मी. आधीच्या व्हिडिओत आय थिंक एक व्हिडिओ असा देतो. तर आई सांगता की कुठं दिसतं का. तर आधीचा व्हिडिओ एक हा, त्याच्यात म्हणजे त्याच गावाचा घोडगे गावाचा सगळा टाकलेला लागायचा. तर आता आम्ही चाललो की मजा करत होतो, म्हणजे तरी यायचं मजा येतात, त्याच्यामुळे आम्ही जातो. तर चला आम्ही जाऊया काय. हे बघा आमच्याबरोबर तडेचंच एक पियुष म्हणून आहे. हे बघा ते हडे बघा पियुष म्हणून आहे तडेचंच. तर स्वरांग आणि आहे ना त्याचा मित्र आहे. तर आम्ही आता जातो. ती पण गावली आहे, ती पण घोडक्याची जात आणि ती मैत्रिणी आणि जाऊया आम्ही आता त्याला. मित्रांनो बघू शकतात किती गर्दी आहे बघ. मित्रांनो गाडी चालू झाली. गाडी चालू झाली आहे. आता आम्ही जातलो डायरेक्ट घोडक्याक. चला या कुडाचा बस स्थानक आहे बघ.
मित्रांनो आम्ही आता इलो कडावलीत हे बघा. तर हा मित्रांनो एक काकी असतात जे खूप आवाज करतात. आता मजा बघा. तर मित्रांनो हे बांबू असतात लावलेले आणि त्या ठिकाणी मी पहिल्यांदाच कोलो बघलोय. म्हणजे आधी मी आई सांगते कोलो म्हणून, म्हणजे थोडक्यात कोल्हो असता तो. तर आई सांगू लागली नाही तो नाही म्हणून, तर बघलं तर तोच होतो कोल्हो आणि पहिल्यांदाच मी बघलं. तर चला मी आता जाऊ. हे बघा झोपलो बघा तो. हां मित्रांनो ही घोडग्याची बाजारपेठ आहे बघा. ही आता घोडगे केलं आम्ही. आता थोड्याच पुढचं स्टॉप आहे तो आपलं स्टॉप आहे. आणि हा एक घोडग्याच्या बाजारातलं मंदिर आहे बघ. कोणतं तर आम्ही इलो आहे बघा. हा घर असा मामाचा आणि हे बघा बाजूसून लावलेले बघा कसे दगड. आणि आय थिंक एक मावशी आता इली आहे. हे बघा किंजवडे घरी ना इली आहे बघा. आणि आजोबा बिजोबा बसले आहेत बघा. कोण इलं हे बघा. वरती कोण मोठं मोठं बोलता रे. रात्री दाखवतो बॅटरी भेटवलं की हा होता. हडे पण अशी लाइटिंग कवर भारी आहे. ट्रान्सपरंट हा हो. आता मेटल लावलेलं गोल असा माझ्याकडे. या पेट्टा का काय नाही पेट्टा मग हे हडे पेटल. हा हा होता हो हडे लाईट पेटली. कसलो कलर हा कसलो कलर पांढरोच. हे ट्रान्सपरंट आहे ना पांढरोच असतो. ब्ल्यू नसतो मग रात्री दाखवत ए खेळ घेतो नाही कशा राहिलं नाही घेतो नाही. आम्ही ग्राउंड बनवता राहिला फक्त खाण्याचा पाणी घालायचं. काही राऊंड बनवताला तर वापर नको आम्ही काय ग्राउंड बनवलेलं लय मोठे ना. ग्राउंड दिसलेला क्रिकेटचा खला होय की नाही. काहीतरी गल्लीत खेळा त्याच्या होय की नाही. खडे मारतले ते चालू हां मित्रांनो थोडक्यात असं थोडंफार व्हिडिओ होतो. तर आम्ही आता घोडग्या केलो आणि आता थोडीफार मजा केलं. आणि मामाचं एक मोठ्या मामाचं झील असा एक छोट्या मामाचं तो दुसरीकडे गेलो. तर त्याच्याबरोबर आता आम्ही मजा करतलो. तर आता दुपार झाली मस्त जेवलं आणि आता थोड्या उशिराने झोपतलो. आणि आता डायरेक्ट आम्ही उठलेलो होते म्हणजे संध्याकाळी. आणि संध्याकाळी आम्ही काहीतरी दुसरीकडे म्हणजे जसं मळ असतं आपलं तो थोडक्यात आहे तो ऑफिस. तर थोडक्यात त्या ठिकाणी आम्ही जातलो दुसरीकडे. तर ते तो दुसरं पुढचं व्हिडिओ होतो. तर हे तुमका कसं व्हिडिओ वाटलं नक्की सांगा. आणि आम्ही आता भेटूया म्हणजे पुढच्या व्हिडिओत. तर हां मित्रांनो तुमका जर व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर माझ्याबरोबर हे बघा हे आहे का. तर तो पण संध्याकाळी इलो तर येईल मजा करू. तर आम्ही आता भेटूया ते म्हणजे पुढच्या व्हिडिओत.
तर चला आम्ही जाऊयात.